नमस्कार प्रेक्षक वर्गो, मी सौ संध्या अमित टिंगरे आज आपणासमोर माझी एक कविता सादर करणार आहे. प्रत्येकाच्या हृदयात बसणारी, जिच्यावर आपण जीवापाड प्रेम करतो आणि प्रत्येक घरात परमेश्वर पोचू शकत नाही म्हणून जिची निर्मिती केली गेली ती म्हणजे आई. माझ्या आजच्या कवितेचे नाव आहे आई. आई पण भारी देवा, आई पण भारी रे, आई पण भारी देवा, आई पण भारी रे. जन्म देई आपल्या पाडसास, जन्म देई आपल्या पाडसास, धरुणी मणी मातृत्वाची आस. जन्म देई आपल्या पाडसास, धरुणी मातृत्वाची आस. तिळ तिळ तुटे तिचा जीव भारी, आपल्या लाडक्या वासरापरी. कधी होतसे जिजाऊ, कधी होतसे जिजाऊ, घडविण्या शिवराय. कधी होई जगन्माता, सर्व विश्वसंभार सावराय. कधी होतसे जिजाऊ, घडविण्या शिवराय. कधी होई जगन्माता, सर्व विश्वसंभार सावराय. आईचे आईपण, आईचे आईपण सिद्ध होत असे तिच्या प्रत्येक कृतीतून. आईचे आईपण सिद्ध होत असे तिच्या प्रत्येक कृतीतून. कधी प्रेम, कधी राग, कधी रुसवा, कधी त्याग. दुखता खुपता लाडक्यास, दुखता खुपता लाडक्यास, पहिला शब्द तोंडी फुटे आई. दुखता खुपता लाडक्यास, पहिला शब्द तोंडी फुटे आई. अशी ही थोर माय, जिचे उपकार कधी फेडता येणार नाही. आई असे मायेचा पान्हा, आई असे मायेचा पान्हा, जो ताणुल्या सुखवी पुन्हा पुन्हा. आई म्हणजे नंदादीप, आई म्हणजे नंदादीप, अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा ज्ञानदीप. आई म्हणजे नंदादीप, अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा ज्ञानदीप. आईमुळे आपले आयुष्य सारे सावरे, आईमुळे आपले आयुष्य सारे सावरे. अशी ही माय माऊली कुणास नको बरे. प्रत्येकाच्या आयुष्यात, प्रत्येकाच्या आयुष्यात आईचा मोठा वाटा. काय वर्णावा महिमा आईचा, आमचा शब्दसंभार खूपच छोटा. प्रत्येक जन्मी, प्रत्येक जन्मी तूच असावी माझी आई. प्रत्येक जन्मी तूच असावी माझी आई. दूर असले तरी तुझ्या मायेच्या पंखाखाली घेणारी. तूच माता, तूच माता, तूच पिता, तूच माझे सर्वस्व. कधीही विसरता येणार नाही तुझे माझ्यातील अस्तित्व. तूच माता, तूच पिता, तूच माझे सर्वस्व. कधीही विसरता येणार नाही तुझे माझ्यातील अस्तित्व. आईच्या आईपणामुळे, आईच्या आईपणामुळे सृष्टीत प्रेम माया वसते. आईच्या आईपणामुळे सृष्टीत प्रेम माया वसते. याच आईमुळे आमचे अस्तित्व दिसते. म्हणूनच आई पण भारी असते, म्हणूनच आई पण भारी असते. थँक्यू.